महाराष्ट्रासह संपूर्ण देशात आता सणासुदीचा हंगाम सुरू झाला आहे। दिवाळी सणही अगदी तोंडावर आला असून कोरोना संसर्गानंतर पहिल्यांदाच निर्बंधीमुक्त दिवाळी आता होणार आहे। पण कोरोना काळात नोकऱ्या गेल्याने अद्याप लोकांना आर्थिक अडचणीतून सावरता आलं नाही। याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने आता मोठा निर्णय घेतला असून राज्यातील रेशन कार्ड धारकांना 100 रुपयात दिवाळी सणासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तू महाराष्ट्र सरकार देणार आहे। आज पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून या बैठकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक पॅकेजची घोषणा केली आहे। राज्यातील रेशन कार्ड धारकांना फक्त 100 रुपयामध्ये दिवाळी सणासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व वस्तू देण्यात येणार असून दिवाळीच्या निमित्ताने राज्यातील शिधापत्री धारकांना केवळ 100 रुपयात शिधा वस्तूंची दिवाळी पॅकेज देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे। या संचामध्ये प्रत्येक शिधापत्रिकी धारकांना रवा, चना डाळ, साखर प्रत्येकी 1 किलो आणि 1 लिटर पामतेल याचा समावेश असेल। राज्यातील 1,70,00,000 कुटुंबांना म्हणजे सुमारे 7 कोटी लोकांना याचा प्रत्यक्ष लाभ होणार आहे। हा संच 1 महिन्याच्या कालावधीकरिता देण्यात येऊन त्याचे वितरण ई पॉस प्रणालीद्वारे करण्यात येईल। यासाठी येणाऱ्या 1,84,86,94,00,000 खर्चासाठी देखील मान्यता देण्यात आली आहे। दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेल्या इतरही निर्णयांची माहिती दिली। पोलिसांसाठी देण्यात येणारी हाऊसिंग लोन योजना पुन्हा सुरू करण्याचा निर्णय सरकारने घेतला असून यामुळे राज्यातील पोलिसांना मोठा दिलासा मिळणार आहे। याशिवाय भंडारा जिल्ह्यातील उपसा सिंचन योजनेला देखील मान्यता देण्यात आली आहे। तसेच मराठवाड्यातील धाराशिव आणि बीड जिल्ह्यासाठी कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प सुधारण्याला देखील मान्यता दिली आहे। याचा मराठवाड्यातील 8 दुष्काळी तालुक्यांना फायदा होणार आहे अशी माहिती मुख्यमंत्री यांनी यावेळी दिली आहे। तर मित्रांनो, या पॅकेजबद्दल आपल्याला काय वाटतं? या पॅकेजचा नक्कीच सर्वसामान्यांना फायदा होईल का, याबद्दल आपलं काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। आणि अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट करता अजूनपर्यंत जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा। तुर्तास इथेच थांबतो। धन्यवाद। जय महाराष्ट्र।